वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले। काही घरांवरील पत्रे उडून गेलेले आहेत, काही घरांची पडझड झालेली आहे। शेतकऱ्यांच्या सौर पॅनलचंही यामध्ये मोठं नुकसान झाले। कोयाल येथील शेतकरी राजू वानखेडे यांचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असून घरावरील 3 पत्रेही उडून गेलेत। तसंच घरामध्ये साठवून ठेवलेले 20 पोते गहू पावसामध्ये भिजल्यानं नुकसान झाले। वादळामुळे काही झाडं उन्मळून पडल्यानं वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला। वीजवाहिन्यांवर झाडं पडल्यानं अनेक गावांचा वीजपुरवठा खंडित झालेला आहे। नुकसानग्रस्तांना तातडीने मदत देऊन पंचनामे करावेत अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत। पत्र गेले आणि सगळे नुकसान झाले, गहू भिजले, हरभरा भिजला। शेतीतून आता मी वेळेवर काय पेरणार, काय राहणार, कसं करणार, मला शासनाने ताबडतोब शासनानं प्रत्यक्ष पाहून येऊन मला मदत करावी हीच माझी विनंती।